नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमधले वड्याची भाजणी कशी करायची आणि त्यापासून वडे कसे तयार करायचे। तर हे वडे आहेत ना आमच्याकडे गणपतीमध्ये केले जातात, विसर्जनाच्या दिवशी किंवा महाळ असतात त्या दिवशी केले जातात। चिकन जरी असेल तेव्हा सुद्धा आम्ही हे वडे तयार करतो। कोंबडी वडे असं आमच्याकडे ते फेमस नाव आहे, कोंबडी वडे। आणि हे वड्याची जी भाजणी असते ना, एक नंबर असते। या भाजणीपासून तुम्ही थालीपीठ पण सुंदर असं करू शकता। आणि आता मी तुम्हाला भाजणीचे प्रमाण दाखवते, एकदम अचूक प्रमाण आहे। या पद्धतीत तुम्ही वडे केलात ना, जरा सुद्धा तुमचे वडे बिघडणार नाही। तसे खमंग भाजणीचे वडे तयार होणार, टम्म फुगतात पण छानपैकी आणि वास वगैरे खूप छान या वड्यांना येतो। तर आधी मी तुम्हाला भाजणी दाखवते। तर भाजणीसाठी मी रेशनचे तांदूळ वापरले, हे मी 2.5 वाटी घेतलेले, एकदम अचूक प्रमाण आहे। तर हे तांदूळ मी जरासे 2 मिनिटं परतून घेतले, कलर वगैरे चेंज केलेला नाही, असे परतून घेतले। आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली, ती सुद्धा आपल्याला 1 मिनिट परतून घ्यायची आहे। आता डाळ सुद्धा मी भाजून घेतलेली आहे। आता याच्यामध्ये 1 वाटीभर मी ज्वारी घेतलेली आहे, ज्वारीनी वडे खूप छान होतात। तर आता ही ज्वारी सुद्धा मी 1 मिनिट परतून घेतलेली। आता गहू सुद्धा 1 वाटीच घ्यायचा आहे, तर गहू सुद्धा आपल्याला 1 मिनिट परतून घ्यायचा। तरी वड्याची भाजणी जास्त अशी काही भाजायची नाही, जास्त थोडं थोडं आपल्याला जरासं फक्त गरम करून घ्यायचं असतं, कारण आपण वडे चांगले असे लालसर तळणारच आहे। तर आता गहू सुद्धा चालले। आपण आता याच्यामध्ये घ्यायचं आहे अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची, तर ती सुद्धा आपल्याला तशीच परतून घ्यायची 1 मिनिट। तर उडदाची डाळ सुद्धा आता मी चांगली भाजून घेतलेली आहे। आता आपण याच्यात घालायचं आहे पोहे सुद्धा घालायचे। तर पोहे मी ती सुद्धा अर्धी वाटीच घेतलेले पोहे, तर पोहे सुद्धा आपल्याला 1 मिनिटच परतून घ्यायचे। पोहे भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे लवकर होतात। आता पोहे सुद्धा मी भाजून घेतले। आता या ज्या वड्यांना टेस्ट येण्यासाठी, वास चांगला येतो बघा वड्यांना, तर त्यासाठी आपल्याला धने घालायला पाहिजे, थोडे मसाले घालावे लागतात खडे। तर त्याच्यामध्ये मी 1 पाव वाटीभर धने घेतलेले, 20-25 काळी मिरी घेतलेले, 1 चमचाभर मी मेथी घेतलेली। तर आता ही कढई जरा गरम झाली म्हणून मी थोडीशी परतून घेतलेली। याच्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा जिरं सुद्धा घालायचं आहे। तुम्ही पाहिजे त्याच्यात बडीशेप सुद्धा घालू शकता, 2 चमचे, पण मी नाही घातलेलं आहे। मी फक्त एवढंच सामान घालणार आहे या भाजणीमध्ये। भाजणी चांगली व्यवस्थित मी भाजून घेतलेली। आता आपण ही भाजणी आपल्याला गिरणीवर दळायला द्यायची। तर मस्तपैकी अशी भाजणी आहे, साध्या सोप्या पद्धतीत आहे। तुम्ही ही भाजणी करून ठेवा, मुलांना तुम्ही टिफिनसाठी अशा वेगवेगळ्या भाज्या वापरून सुद्धा या भाजणीचे थालीपीठ खूप छान लागतात। तर आता मी ही भाजणी आता गिरणीवर दळायला देते। वड्याच्या भाजणीचं पीठ तयार आहे। आता हे पीठ मी चांगलं असं बारीकसर दळून आणलेलं आहे। आता ह्याचं मी तुम्हाला वडे सुद्धा करून दाखवते। तर वड्याच्या भाजणीचं पीठ जे आपण करतो ना, त्याची मळायची पण एक पद्धत असते, आणि ह्या वड्याच्या भाजणीच्या पिठामध्ये ना आपण वेगळं काही घालून सुद्धा वडे असे करू शकतो। तर त्यातलाच मी एक प्रकार तुम्हाला आज दाखवते। तर त्यासाठी मी 5 वाटी मी आधी भाजणी घेते, भाजणीचं पीठ घेते वड्याचं। तर मोजून मी बरोबर 5 वाटी घेतलेलं आहे। आता 5 वाटी मी पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला पाणी किती लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवते। तर गॅसवर मी एक छोटं पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये आपल्याला 5 वाटीचं अर्ध पाणी घ्यायचंय, म्हणजे 5 वाटीला 2.5 वाटी आपल्याला पाणी लागणार। तर 2.5 वाटीभर मी पाणी घेतलेलं आहे, ते पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय। त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा गुळाचा खडा टाकायचा, तर थोडासाच घातलं, जास्त नाही। आता मी हे जे वडे करणार आहे ना, तर हे मी चिकन बरोबर खायला करणार आहे, कोंबडी वडे। तर त्यासाठी मी त्याला एक छोटासा कांदा वापरणार आहे। आमच्याकडे ना महाळामध्ये घालण्यासाठी वड्यांमध्ये काकडी घालतात, कोण कोण असे गोड वडे पण करतात, वेगळी पद्धत आहे वड्या करण्याची। तर मी आज तुम्हाला कांदा घालून वडे करून दाखवते। तर कांदा पण छोटाच घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही मोठा। आता कांदा मी चांगला किसून घेतलाय। आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडंसं अर्धा चमचाभर हळद घालायची। हळद जास्त घालायची नाही, नाहीतर वडे काळपट पडू शकतात। आता हे पाणी सुद्धा गरम झालेलं आहे, बंद करायचं आहे गॅस, आणि हे पाणी सगळं आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचं आहे। तर हे पाणी आता गरम असल्यामुळे मी ह्या चमच्यानीच मिक्स करून घेते, नंतर मग आपण हे हाताने मळून घ्यायचं आहे। तर हे सगळं पाणी मला लागलेलं आहे ह्याच्यात, आणि जर तुम्हाला पाणी कमी पडलं तर तुम्ही काय करायचंय, कोमट पाणी करायचंय आणि तेच थोडं थोडं मळायला। शक्यतो थोडं कमी पाणी लागतं, जास्त लागत नाही।
तर मला थोडंसं पाणी जरा लागलेलं आहे, जास्त लागलं नाही आहे पाणी वरती. तर आता मी पहिले हे हाताला सोसेल एवढं हे थोडं पीठ आहे ते आता मळून घेते चांगलं. तर असं हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं आपल्याला पाणी वापरायचं, कोमट पाणी वापरायचं आहे. तर आता हे पीठ मी चांगलं व्यवस्थित मळून घेते. तर वड्याचं जे पीठ आपण करतो ना ते आता मी म्हणजे कधी जर वड्याची भाजणी नसली तर तुम्ही पिठापासून सुद्धा वडे करू शकतात. ते सुद्धा वडे खूप छान लागतात, पण भाजणीचे वडे अजून अप्रतिम लागतात. तर आता मी वड्याचं पीठ असं घटसर मळलंय, जास्त सैलसर मळायचं नाहीये. आता याच्यामध्ये एक मोठा असा एक छिद्र तयार केलेलं आहे. ह्याला आपण एक चांगला एक स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. आमच्या कोकणातली नाही पारंपरिक पद्धत आहे. तर असे बाजूला पण छोटे छोटे छिद्र केलेले आहेत. आता मी याच्यात एक ना वाटी ठेवणार आहे. तुम्ही वाटी नाही ठेवली तरी चालते, असा सुद्धा तुम्ही कोळसा ठेवू शकता. तर कोळसा मी गरम करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घ्यायचंय. तुम्ही पाहिजे तूप वापरू शकता, पण तेलच आम्ही सहजासहजी वापरतो. आता तेल वापरून चांगलं याला आपण 1-1.5 तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं, किंवा तुम्ही 2-3 तासासाठी जरी ही वड्याचं पीठ तयार ठेवलं ना तसं तरी वडे तुमचे खूप छान होतील. आणि जर तुम्ही जास्त वेळ पीठ ठेवत असाल तर तुम्ही कांदा घातला नाही तरी चालेल. आता पीठ चांगला मस्त असा फुलला गेलेला आहे. आता हा चांगला हाताने पहिल्यांदा मिक्स करायचा आहे, चांगला असा मोकळा करून घ्यायचा आहे पीठ हा. तर जसं जसं तुम्ही मळणार तसं तो मऊ पडतो पीठ. त्याच्यामुळेच आपण जेव्हा पीठ मळतो ना तेव्हा आपण पीठ घट मळून घ्यायचं आहे. आधीच तुम्ही जर पीठ तुम्ही आधीच एकदम पातळ मळलात ना पीठ तर ते वडे करताना मग जमणार नाही. या पद्धतीत वड्याचं पीठ करून घ्यायचं. आता थोडंसं मी तेलाचा हात लावलाय आणि आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता मी छोटे छोटे लिंबासारखे आकाराचे गोळे केलेत. तर आधी तुम्हाला मी असंच तुमच्याकडे जर तेल पिशवी असते त्याला कटिंग करून तुम्ही घेतला तरी चालेल. माझ्याकडे असं जाड अशी प्लॅस्टिकची पिशवी होती, ती मी कट करून घेतली. तुम्ही पाहिजे तर केळीच्या पानात सुद्धा करू शकता, पण मला आता केळीचं पान भेटलं नाही म्हणून मी प्लॅस्टिकवर मी केलेलं आहे. तर आता हे बघा, या पद्धतीत पण तुम्ही करू शकता वडे. तर मी आता कसे आम्ही वडे जे असतो ना साच्यावर करतो आणि फटकन होतात वडे. आणि आमच्या कोकणात घरोघरी तुम्हाला हा वड्याचा साचा भेटला जाईल. तर ज्याच्याकडे वड्याचा साचा नसेल तर तुम्ही असं हाताने सुद्धा हे वडे करू शकता. तर असं लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा. एक खाली मी प्लास्टिकचं एक पॅकेट ठेवलेलं आहे, पिशवी ठेवलेली, त्याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, एकदा लावलात ना की तुमचे 2-3 वडे एकाच टायमाला होऊन जातात. परत परत तुम्हाला तेल लावायची गरज नाही 2-3 वड्यांसाठी. तर आता मी ह्याच्यावर अजून एक ठेवणार आहे पिशवी असं. आणि ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं. जास्त पातळ करायचं नाही, मीडियम असं थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे बघा. म्हणजे आपण पुरी जशी पातळ करतो तशी करायची नाही वडे. तर आता हे मी सगळे वडे तयार करून घेते. तर माझी मुलगी सुद्धा आता मला वडे असे हे करायसाठी मदत करते मला. तर या पद्धतीत मी हे सगळे वडे करून घेतले. आता तुम्हाला मी तळून दाखवते. उचलताना असंच उचलायचं आहे जसं आपण वडे थापलेले. खालची जी बाजू असते वड्याची ती आधी पहिली तेलात घालून घ्यायची आणि वरची बाजू तशीच वरच ठेवायची आहे. तर हे बघा, तुम्हाला मस्त असे लगेच वरती टम्म फुगले जातात वडे. पहिला वडा आहे आणि तेल सुद्धा आता चांगलं गरम झालेलं आहे. आता तुम्हाला मी एकाच टायमाला 2-2, 3-3 वडे असे तळून सुद्धा दाखवते. आता हा वडा झालेला आहे, आता मी काढून घेते बघा. तर वड्याचा जो कलर असतो ना लालसर रंग करायचा, त्याने वडे खूप छान लागतात. तर आता हा वडा तयार आहे आणि वड्यामध्ये ना जरा सुद्धा तेल असं जिरलेलं नाहीये, मस्त असे वडे तयार झाले. आता बघा तेल चांगलं गरम झालंय, तर 2-2 मी असे घालून घेते. हे दोन्ही फुगल्यावर आपल्याला बघा तिसरा सुद्धा वडा आपण याच्यात घालू शकतो. आणि हा बघा या पद्धतीत तोपर्यंत आपला जे पहिले वडे ते आपण काढून घ्यायचे. तर मी पहिला जे 2 वडे केलेले आहेत आणि तिसरा जो वडा टाकले त्याला जरा सुद्धा मी झाऱ्याने असं प्रेस वगैरे केलं तरी मस्त असे ते फुगलेले आहेत वडे. तर बघा तुम्हाला अजून एक दाखवते. हे बघा, स्वतःहून ते फुगतायत वडे, त्याच्यामुळे त्याला असं झारा वगैरे लावायची तुम्हाला गरज नाहीये. कारण तुमची भाजणी व्यवस्थित झाली, वड्याचं पीठ तुम्ही चांगलं मळलं ना की तुमचे वडे मस्त असे टम्म फुगले जातात. आणि हे वडे जसं जसं थंड होतात ना तसे तसे नरम पण पडतात आणि त्याची टेस्ट पण खूप छान येते. तर ह्या पद्धतीनं नक्की वडे एकदा ट्राय करा, तुम्हाला हे वडे नक्की आवडतील. आणि उसळ म्हणजे काळ्या वाटाणे सांबारा याच्यावर हे वडे खूप अप्रतिम लागतात. तर हे वडे आवडले असेल, भाजणीचे वडे आवडले असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरा सुद्धा विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.